यानंतर जी गजल सादर करतो आहे ती आहे महेंजी महाजन यांची. फार छोटा पुन्हा एका छोट्या भारतीय रचना, पण नक्कीच मजा येईल तुम्हाला. महेन दादा महाजन यांची गजल. मतला फार सुंदर की गुणगुणाया लागलो मी, गुणगुणाया लागलो मी आणि जगाया लागलो मी. सुंदर असे शब्द आहेत आणि टक्कीच ही गजल, म्हणजे ज्यावेळी तुम्ही या गजलची कंपोजिशन ऐकाल तेव्हा की आपण असं काहीतरी विचार करत असतो, कुठेतरी वेगळ्या विचारात असतो आणि आपण जेव्हा गुणगुणायला लागतो तेव्हा आपण म्हणजे त्यावेळी भले म्हणजे थोडा बहुत आम्ही संगीत जाणारे जरी असलो किंवा संगीताचे उपासक जरी असलो तरी आम्ही कुठल्या स्वरापासून उचलणार आम्हाला हे माहीत नसतं. जेव्हा आमच्याकडे काही इन्स्ट्रुमेंट नाही काही नाही आम्ही असं सहज गुणगुणतो आणि ते तो गुणगुणण्याचा जो फील आहे तो मी या गजलच्या कंपोजिशनमध्ये ठेवायचा प्रयत्न केलाय, स्पेशली मतल्यामध्ये की गुणगुणाया लागलो मी आणि जगाया लागलो मी. फार सरळ आहे की गुणगुणाया लागलो आणि जगाया लागलो, तर थोडासा यमनचा आभास देणारी ही गजल. षडजावर जरी असलो मी तरी गुणगुणताना आपण कुठनं गुणगुणतोय हे माहित नसतं. सा हा सा गुणगुणाया लागलो मी आणि गुणगुणणं आपण की असं खूप लाऊड गुणगुणत नाही, गुणगुणाया लागलो मी. गुणगुणाया लागलो मी, गुणगुणाया लागलो मी आणि जगाया लागलो मी, आणि जगाया लागलो मी, गुणगुणाया लागलो मी, गुणगुणाया लागलो मी, अंजगाया लागलो मी, अनजगाया लागलो मी, गुणगुणाया लागलो मी. पाग काय सुंदर शेर लिहिला आहे, म्हणजे खोटं बोलण्यावर शेर आहे आणि मला असं वाटतं की असं खोटं आपल्यासोबत कोणीच बोलत नाही, ते बोललं तर किती छान, म्हणजे त्याविषयीचा हा शेर आहे, मला आवडला हा शेर आहे. एकदा तर बोल खोटे, एकदा तर बोल खोटे, एकदा तर बोल खोटे, एकदा तर बोल खोटे, आवडाया लागलो मी,
आवडाया लागलो मी गुणाया लागलो मी। आता यात बघा की गझलची कंपोजिशन कशी जात असो पण शब्दानुसार ती चेंज कशी होते। जसा अंजगाया लागलो मी ही अशी सरळ कंपोजिशन जाते पण जेव्हा शब्द येतो की आवडाया लागलो मी तेव्हा ती कंपोजिशन कशी चेंज होते किंवा तिथे किती छान मजा येते। एकदा तर बोल खोटे आवडाया लागलो मी आवडाया लागलो मी गुणगुणाया लागलो मी गुणगुणाया लागलो मी। वादळाने शांत केले वादळाने शांत केले ओसराया लागलो मी ओसराया लागलो मी ओसराया लागलो मी गुणगुणाया लागलो मी गुणगुणाया लागलो मी अनजगाया लागलो मी अनजगाया लागलो मी गुणगुणाया लागलो लागलो मी। ही होती महेंद्र दादा महाजन यांची गझल।